नमस्कार मित्रांनो, मी शुभम लोट तुम्हा सर्वांचं आपल्या कॅड एक्सपर्ट या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ड्रॉ टूलबारमधल्या अजून काही कमांड्स. तर त्यासाठी इथे आपण ड्रॉ टूलबार आहे तिथे जाऊ. इथे सर्वात पहिली कमांड आहे स्पायलाइन साठी शॉर्टकट की आहे SPL एंटर. स्पायलाइन अशा प्रकारे दिसते, अशी काढून नंतर स्पेसबार किंवा एंटरचा यूज करून आपण त्याला हे करू शकतो. नेक्स्ट कमांड आहे स्पायलाइन CV अशी काढून स्पायलाइन CV आणि CV दोघंही दिसायला सेम आहे, तर दोघांमध्ये डिफरन्स एवढाच आहे की स्पायलाइन CV मध्ये कंट्रोल वर्टायसेस असतात, त्यांनी त्याची आपण पोझिशन चेंज करू शकतो. नेक्स्ट कमांड आहे कन्स्ट्रक्शन राईट. तर स्पेसिफाय द इनर स्पेसिफाय द आउटसाइड डायरेक्टर. हे असे आपण डोनेट काढू शकतो. नंतर अजून एक कमांड आहे हेलिक्स कमांड क्लिक केला, सिलेक्ट सेंटर पॉइंट ऑफ द तुम्ही बघू शकता हे हेलिक्स आहे. व्हिडिओ लाईक करा, काही सजेशन असतील तर खाली कमेंट करा आणि जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.